परीक्षा अशी दिसता तुम्हाला? अग्नी परीक्षा नाही, खरं म्हणजे याच्यामध्ये सगळं आलबेल होईल, सगळं ठीक होईल. मी काय भविष्य वेता नाही, त्यामुळे काय कधी होईल सांगता येत नाही. नेमकी पारसेकर निवडून आल्यानंतर काय भूमिका घेणार आहेत? बघा, राज्याच्या हिताच्या दृष्टीनं जे काय आवश्यक असेल हे मी निश्चित करीन. तर तुमका कोण मेळपाक येयल्ले तुमकडे? तुमच्यासारखे कितले जाण मेळटात फॉर्म करपाक सपोर्ट करपाक? आमकां जाय ते दिसता, आमकां जायत दिसता. Without TMC, nobody can do the government. कितले सीट? सर सपोर्ट बी कोणा करतले? सपोर्ट बी कोणा करतले? Full counting out there. Mr. Marian, आवाज माहित नाही. सर काउंटिंग चालू झाले कडे आसा.